Traveling to the mighty Himalayas has always been my childhood fantasy. But trekking at 16,000 feet? Not even in my wildest dreams. Fantasies don't turn to reality by magic. It takes sweat, determination, and lots of hard work. सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून चालायचं आहे. मोठे पण आहेत आपल्यामध्ये, छोटे पण आहेत. ठीक आहे, आपल्या सगळ्या टीमचा सक्सेसफुल झाला पाहिजे त्या हिशोबानेच आपण करत आहोत. स्वतः करतो नाही, सगळ्या ॲज अ टीम म्हणून सगळ्यांनी आपण कम्प्लीट करायचं आहे. पिन भावा पण आणि कानाबो पण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला ओके ठीक आहे.